हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकडी. हांव लीना. आयज तुमकां दाखयता आमची गोवन पारंपारीक रेसिपी कणगाच्यो नेवऱ्या. दिसपाक खुसखुशीत आणि आतून लुसलुशीत. चला या माझ्या किचनमध्ये. ही आहेत धवी कणगां म्हणजे व्हाईट स्वीट पोटॅटोज. स्वच्छ धुवून घ्या आणि मग स्टीमरमध्ये 10 ते 15 मिनिटं स्टीम करून घ्या. ही बऱ्यापैकी स्टीम झालेली दिसत आहेत. आता याची साल काढून याला मॅश करून घ्या. मॅश करून झाल्यावर याच्यात आपण 2 टेबलस्पून गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर गव्हाचं पीठ आपण का घालणार आहोत तर बाइंडिंगसाठी त्याची गरज लागते. छान मळून झाल्यावर याला झाकून ठेवून द्या. तोपर्यंत आपण नेवरीचे सारण बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागेल 1.5 वाटी किसलेला ओला नारळ, 1 वाटी गुळाची पावडर. गुळाची पावडर घेतली की बरे पडते, म्हणजे मिक्स करायला इझी जाते. गूळ आणि नारळ एकजीव झाल्यावर त्याच्यात मी घालणार आहे वेलची पूड. ती तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मग मी त्याच्यात घालते किशमिश आणि काजू. अशा प्रकारे सर्व एकजीव करून घ्या. मिश्रण असे ड्राय झाले पाहिजे. मग ते गॅस बंद करून त्याला थंड होऊ द्या. आता नेवऱ्या बनवण्याची मी तुम्हाला 2 पद्धती दाखवणार आहे. ही पहिली पद्धत. नेवरी बनवण्यासाठी आधी आपल्याला लागणार आहे असं प्लास्टिक शीट. ते तयार करून ठेवा. आता त्याच्यावर मी तूप थापलं आहे. पिठाचा थोडा गोळा घेतला आहे आणि त्याला मी इकडे लाटून घेते. थोडी जाडसर लाटा, कारण नेवरी फुटते, म्हणून आपण थोडं जाडसर पीठ लाटून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मग स्टफिंग करून नेवऱ्या रेडी करा. हे पीठ मळताना मी फारच कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण कणग्याची चव राहिली पाहिजे. आपण जास्त पीठ घेतलं तर फक्त गव्हाच्या पिठाचीच चव येणार. तर अशा प्रकारे भरून नेवरी करून घ्या. खरे तर हे खूप सोपे आहे. तुम्ही प्लास्टिक शीटवर तूप थापून त्याच्यावर असे केले की नेवऱ्या अलगद निघतात. तुम्ही हवं तर त्याच्यावर डिझाईन देऊ शकता. जशा प्रकारे मी फोर्क घेऊन इथे डिझाईन केलं आहे. ही आहे दुसरी पद्धत. प्लास्टिकवर तूप थापून घ्या, पिठाचा गोळा घ्या आणि त्याला फक्त हाताने असं गोलाकार थापा आणि मग त्याच्यात सारण भरून नेवरी तयार. हे बघा, अशा नेवऱ्या करून घ्या. आहे की नाही सोपं? आता तव्यावर तुपाने ग्रीस करून घ्या आणि त्याच्यावर अलगद हाताने त्या नेवऱ्या ठेवा. दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्या. नेवरी तयार. या नेवऱ्या तुम्ही लाल रताळ्यापासूनही बनवू शकता, पण ह्या रेसिपीसाठी ही रताळी उत्तम आहेत. असं मंद आचेवर दोन्हीकडून पूर्णपणे व्यवस्थित शॅलो फ्राय करून घ्या. जरूर ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. नवीन रेसिपीसाठी सोलकडीला सबस्क्राईब नक्की करा. टिल देन बाय, स्टे ट्यून.